हे न्यू कॉप आहे 2043 सेम ऑरेंज शेडिंग आणि एकदम हवा नाही, कडक नाही, काय नाही. याच्यामध्ये पण घट खूप येणार हा आता. आणि याच्यामध्ये फंडा आहे बघा, भयंकर डागी लागते याला, नुसता खराब माल. हा तर मागच्या आठवड्यात माल असेल, पूर्ण डागी माल एकदम दिसतोय. साईज भरपूर आहे, जाडा आहे, बट एवढी घट येते आणि घटमध्ये प्लस हे सर्व डागी, एवढी डागी आहे की त्याच्यात काय भेटणार आहे याच्यामध्ये. बघ, डागी वेगळं आहेच, प्लस डागी मीन्स ते ऑरेंज होऊन जातं. डागी तर आहेच. ह्या माल मला वाटतं 350 असं काहीतरी भेटेल. 350 म्हणजे इथलं मार्केट रेट. त्याच्यावरती आपलं इथलं मार्केटचे चार्जेस वगैरे हे ते आहे. पण लॉट मोठा आहे, साईज वगैरे आहे, बट क्वालिटी बिलकुल नाही आहे. म्हणून ते न्यू कॉपला घ्यायला हे करतात की नवीन माल घेऊन घ्यायला. साईज बघा त्याची, एकदम बेस्ट साईज वगैरे बेस्ट, क्वालिटी पण दिसते. फक्त हवा आहे आणि डागी भरपूर लागते, त्यामुळे प्रेफर करत नाही. सो हा हार्डली 350पर्यंत भेटेल. आणि वरती काहीतरी आपला खर्च जो आहे तो 50-55 रुपये. त्यामुळे मग ती प्राईस किती येते, 410-420.